हॅलो स्टुडंट्स, मी जाधव सर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या या लेक्चरमध्ये स्वागत करतो. स्टुडंट्स, 10वीचं वर्ष आहे तुमचं आणि या 10th स्टँडर्डमध्ये आपल्याला खूप सारा भरपूर सारा असा स्टडी करायचा असतो आणि तो देखील प्रॉपर स्टडी करायचा असतो. आणि आजच्या या लेक्चरमध्ये आपण रिफ्रॅक्शन ऑफ लाईट हा चॅप्टर पाहणार आहोत. बघा, आपण काय करणार आहोत विद्यार्थ्यांनो, हार्ड कडून म्हणजे इझी कडून म्हणजे सोप्याकडून अवघडाकडे जाणार आहोत. ही एक आपल्या एज्युकेशनची म्हणजे एक मेथड असते. ही आपण जी मेथड आज आजच्या या लेक्चरमध्ये वापरणार आहोत. ओके, तर सुरू करूयात विद्यार्थी मित्रांनो की रिफ्रॅक्शन ऑफ लाईट म्हणजे काय. पहिल्यांदा विद्यार्थ्यांनो आपल्याला रिफ्रॅक्शन ऑफ लाईट म्हणजे काय ही आपण काय करूयात, कॉन्सेप्ट क्लिअर करूयात. रिफ्रॅक्शन ऑफ लाईट, बघा काय राईट केलंय मी, रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. आता बघा, याच्या अगोदर ज्यावेळेस तुम्ही 9th स्टँडर्ड मध्ये होता किंवा इव्हन तुम्हाला 3rd स्टँडर्ड पासून सायन्स सुरू झालेला आहे, तेव्हापासून एक कॉन्सेप्ट तुम्हाला सर्वांना नोन आहे, तो म्हणजे लाईट. सर्वांनाच माहित आहे. ओके, आणि हे देखील तुम्ही शिकला आहात की प्रोपोगेशन ऑफ लाईट. प्रोपोगेशन ऑफ लाईट म्हणजे काय, व्हॉट इज मीन बाय द प्रोपोगेशन ऑफ लाईट. म्हणजे हे शिकायच्या अगोदर आपण प्रोपोगेशन ऑफ लाईट हे देखील शिकलेलो आहे. प्रोपोगेशन ऑफ लाईट इथं मी राईट करतो देखील तुम्हाला समजण्यासाठी. लाईट, ओके, हे तुम्हाला जस्ट समजण्यासाठी मी रायटिंग केलेलं आहे इथं. प्रोपोगेशन ऑफ लाईट म्हणजे काय, द ऑलवेज लाईट ट्रॅव्हल्स इन अ पॅरलल लाईन. लाईट्स काय करते, ऑलवेज काय करते, पॅरलल लाईन मध्ये काय करते, ट्रॅव्हल्स होत असते. ओके, हे तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की लाईट जी असते ती ऑलवेज काय करते, पॅरल लाईन मध्ये म्हणजे स्ट्रेट लाईन मध्ये काय होते, ट्रॅव्हल होते. मग आता आपल्याला या लेक्चरमध्ये या 10th स्टँडर्ड मध्ये आपल्याला एक कॉन्सेप्ट क्लिअर करायचा आहे, ज्याचं नाव आहे रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. रिफ्रॅक्शन ऑफ लाईट म्हणजे काय. आता बघा, रिफ्रॅक्शन ऑफ लाईट ही खूप आणि खूप सोपी काय आहे, कॉन्सेप्ट आहे विद्यार्थ्यांनो. बघा, इकडे लक्ष द्या, तुम्ही फक्त लक्ष द्यायचंय. व्यवस्थितरित्या जर तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला प्रत्येक कॉन्सेप्ट काय होणार आहे, क्लिअर होणार आहे. आता बघा, मी या ठिकाणी राईट करतो रिफ्रॅक्शन ऑफ लाईट म्हणजे काय. बघा इथे मी राईट करतो, द लाईट changes its direction when going to one transparent medium to another transparent medium. बघा, खूप सोपी डेफिनेशन आहे. ओके, आता आपल्याला ते समजून घ्यायचे. आता मी तुम्हाला समजून सांगतो. बघा, द लाईट चेंजेस इट्स डिरेक्शन. बघा, हे अगोदर एक मिनिट लक्षात घ्या सर्वांनी, हे शिकण्या अगोदर हे तर सर्वांना क्लिअर आहे. हे बघा, इकडे लक्ष द्या सर्वांनी. बघा काय आहे की लाईट हा सपोज काय आहे, ही एक लाईट आहे. हा काय आहे, एक लाईटचा रे आहे. ओके, आणि सपोज ह्या लाईटच्या रे मध्ये एक ऑब्जेक्ट आला. ओके, यालाच आपण ऑपॅक ऑब्जेक्ट म्हणूया. ओके, म्हणजे ऑपॅक ऑब्जेक्ट. इथं ट्रान्सपरंट मीडियम सांगितलंय. ऑपॅक म्हणजे तो काय होत नाही, सपोज इकडून जर लाईट आली तर या साईडला ती लाईट निघत नाही, म्हणजेच हा ऑपॅक ऑब्जेक्ट झाला. ओके, सपोज काय झालं, एक लाईट रे आहे. हा काय आहे, आपला लाईट रे आहे. हा काय आहे, लाईट रे आहे. ओके, आणि हा लाईट रे काय होतोय, पॅरलल डिरेक्शन मध्ये स्ट्रेट लाईन मध्ये काय होतोय, चाललेला आहे, ट्रॅव्हल करतोय. बट याच्यामध्येच एक ऑब्जेक्ट आला. कसला ऑब्जेक्ट आहे हा, ऑपॅक. जर ऑब्जेक्ट याच्यामध्ये आला तर काय होतं, आपल्याला सर्वांनाच माहिती, या ऑब्जेक्टचा काय होतो इथं फॉर्म, शॅडो.
एक्झॅक्टली काय होतं बघा, ह्या साईडला ह्या ऑब्जेक्टचा त्याच्या अपोजिट साईडला काय होतो, शॅडो फॉर्म होतो. मग जेवढा तो ऑब्जेक्ट असेल तेवढा काय होतो, या ठिकाणी शॅडो फॉर्म होतो. हे तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे. 9th स्टँडर्ड मध्ये हे देखील तुम्ही शिकलेलं आहे. सपोज जर लाईट ट्रॅव्हल्स होत असेल आणि लाईट ट्रॅव्हल जर होत असेल पॅरल लाईन मध्ये, तर काय होतं, एक ऑपेक ऑब्जेक्ट जर त्याच्या बिटवीन आला तर त्याच्या साईडला अपोजिट डिरेक्शनला काय होते, शॅडो काय होते, फॉर्म होते. आणि मग आता बघा, आता हे तर सर्वांना माहिती आहे, मी जस्ट राईट केलं हे. आता मग बघा काय होतंय, आता हे डेफिनेशन कडे आता नंतर पुन्हा वळूयात आपण. डेफिनेशन आपली काय सांगते बघा, आपली डेफिनेशन अशी सांगते की द लाईट चेंजेस इट्स डिरेक्शन. बघा सोपं आहे, इझी आहे. बघा द लाईट चेंजेस इट्स डिरेक्शन. लाईट काय करते, तिची डिरेक्शन चेंज करते. लाईट काय करते, तिची डिरेक्शन चेंज करते. बट केव्हा, वेन गोइंग टू वन ट्रान्सपरंट मीडियम. एका ट्रान्सपरंट मीडियम मधून दुसऱ्या ट्रान्सपरंट मीडियम मध्ये जाते, त्यावेळेस लाईट काय करते, तिची डिरेक्शन काय करते, चेंज करते. आणि त्यालाच आपण काय म्हणतो, रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. ओके बघा सोपं आहे, पुन्हा एकदा सांगतो. द लाईट चेंजेस इट्स डिरेक्शन. लाईट काय करते, तिची डिरेक्शन चेंज करते. केव्हा चेंज करते, वेन गोइंग टू वन ट्रान्सपरंट मीडियम. या ठिकाणी ट्रान्सपरंट मीडियम हा खूप इम्पॉर्टंट वर्ड आहे. म्हणजे जर ट्रान्सपरंट मीडियम नसेल तर ती चेंज म्हणजे शॅडो फॉर्म होतो, हे तर आपल्याला माहितीच आहे. ओके, बट त्याच्यासाठीच ट्रान्सपरंट मीडियम हा वर्ड काय आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे बघा द लाईट चेंजेस इट्स डिरेक्शन. लाईट काय करते, तिची डिरेक्शन चेंज करते. बट वेन गोइंग टू वन ट्रान्सपरंट मीडियम. एका ट्रान्सपरंट मीडियम मधून दुसऱ्या ट्रान्सपरंट मीडियम मध्ये लाईट ज्या वेळेस ट्रॅव्हल होते, लाईट ज्या वेळेस जाते, त्यावेळेस काय होतं, रिफ्रॅक्शन ऑफ लाईट काय होतो, फॉर्म होतो. अँड इट इज नोन ॲज द रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. ओके स्टुडंट्स, तर बघा इथं मी काय केलेले आहे, आता इथं मी काय केलेले, एक डायग्राम काढलेले आहे. या डायग्रामच्या थ्रू देखील तुम्हाला मी ती डेफिनेशन एक्सप्लेन करून सांगतो. बघा आपली डेफिनेशन काय होती, लाईट रे चेंज इट्स डिरेक्शन. लाईट रे काय करतो, त्याची डिरेक्शन चेंज करतो. बट केव्हा, एका मीडियम मधून दुसऱ्या मीडियम मध्ये. बट कुठल्या मीडियम मध्ये, एका ट्रान्सपरंट मीडियम मधून दुसऱ्या ट्रान्सपरंट मीडियम मध्ये जाताना तो काय करतो, तिची डिरेक्शन चेंज करतो. आता बघा लेट प्रूव्ह इन हिअर. आता आपण काय करूयात, लेट्स प्रूव्ह. आता हे प्रूव्ह करूयात. कसं प्रूव्ह करूयात बघा, सपोज ए बी हा काय आहे, एक रे आहे. ओके, हा काय आहे, रे आहे. आणि हा रे बघा तुम्ही इथं लक्ष द्या, हा रे इथून असा सरळ आलेला आहे. ओके, एन पॉइंट मध्ये एंटर झालेला आहे. ओके, आणि हे काय आहे, दोन मीडियम आहेत. पी क्यू एक मीडियम आणि एस आर एक मीडियम. बघा पी क्यू वन मीडियम अँड एस आर दिस इज द सेकंड मीडियम. ओके, बट कसले मीडियम आहेत हे, ट्रान्सपरंट मीडियम. कसले मीडियम आहेत हे, ट्रान्सपरंट मीडियम आहेत. मग बघा ए बी ज्या वेळेस रे हा काय होतो, पीक्यू मीडियम वरती, पीक्यू ट्रान्सपरंट मीडियम वरती काय होतो, इन्सिडेंट होतो. म्हणजेच आपण याला काय म्हणतो, एंटर्स होतो. त्यावेळेस हा रे बघा खाली काय झालेला आहे, स्लाइटली बेंड झालेला आहे. तुम्हाला दिसेल बघा स्लाइटली काय झालेला आहे, हा बेंड झालेला आहे. आणि एम पॉइंट मधून इकडं टुवर्ड्स, एम पॉइंट मधून हा काय निघालेला आहे, या साईडला बेंड होऊन बाहेर निघालेला आहे. म्हणजे बघा हा रे तर कसा यायला पाहिजे, हा स्ट्रेट जायला पाहिजे. याचं डिरेक्शन बघा इथं स्ट्रेट दिलेलं आहे. बट असं होत नाही, असं होत नाही. म्हणजेच हेच एक्झाम्पल कशाचं आहे, रिफ्रॅक्शन ऑफ लाईटचं एक्झाम्पल आहे. म्हणजेच काय की ज्यावेळेस ए बी हा रे ज्यावेळेस पीक्यू ऑब्जेक्ट वरती, पीक्यू ट्रान्सपरंट ऑब्जेक्ट वरती एंटर्स होतो एन पॉइंटला, दॅट इज द इन्सिडेंट अँगल. यालाच आपण काय म्हणतो, अँगल ऑफ इन्सिडन्स. ओके, हा अँगल ऑफ काय आहे, अँगल ऑफ इन्सिडन्स झाला. हा काय होतो, ज्यावेळेस या मीडियम मध्ये, पीक्यू मीडियम मध्ये ज्यावेळेस एंटर होतो त्यावेळेस तो काय होतो, स्लाइडली बेंड होतो. आणि या इन्सिडेंट रे वरती, या इन्सिडेंट पॉइंट वरती हा पण काय झाला, अँगल ऑफ इन्सिडन्स. टू आपल्याकडे अँगल आहेत, एक अँगल ऑफ इन्सिडन्स हा 1 झाला आणि 2 म्हणजे अँगल ऑफ इन्सिडन्स हा काय झाला, सेकंड. ओके, 2 आपल्याकडे अँगल ऑफ इन्सिडेंट आहेत. आणि मग नंतर काय झाला, हाच रे काय झाला, खाली बेंड होऊन आला. म्हणजेच काय,
द लाईट चेंज इट्स डिरेक्शन. बघा, द लाईट चेंज इट्स डिरेक्शन, बट वेन द लाईट ट्रॅव्हल्स इन वन, गोइंग इन म्हणा किंवा ट्रॅव्हल्स इन म्हणा, गोइंग इन टू वन ट्रान्सपरंट मीडियम, PQ ट्रान्सपरंट मीडियम, टू द SR ट्रान्सपरंट मीडियम म्हणजे अनादर ट्रान्सपरंट मीडियम, ॲट दॅट टाइम द लाईट चेंजेस इट्स डिरेक्शन. इट इज नोन ॲज रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. ओके, हे खूप सिंपल आहे स्टुडंट्स. आता तुम्ही काय करायचंय, ही डायग्राम तुमच्या बुकमध्ये दिलेली पेज नंबर 74 वरती, पेज नंबर 74 वरती ही डायग्राम दिलेली आणि पेज नंबर 73 वरती याची डेफिनेशन दिलेली आहे. आता मग तुम्ही काय करायचंय, ही डायग्राम काय करायची, तुमच्या नोटबुकमध्ये ड्रॉ करायची, डायग्राम ड्रॉ करायची. मी जे तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे ते देखील तुम्ही त्या नोटबुकमध्ये राईट करायचंय, डेफिनेशन रायटिंग करायचे आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सर्वांनी मला ते पाठवायचे. मी तिथे चेक करणार आहे. सर्वांनी काय करायचं, हे डायग्राम काढायची प्लस ती काय करायची, डेफिनेशन बायहर्ट करायची, म्हणजे पाठांतर देखील करायची, समजून घ्यायची आणि ती काय करायची, व्हॉट्सअपच्या आपल्या ग्रुपवरती त्या जे तुम्ही रायटिंग केलेलं आहे त्याचा फोटो काढून मला व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकायचा आहे. कुणाला जर डाऊट असतील तर नो प्रॉब्लेम, म्हणजे लगेचच तुम्ही काय करायचंय, मला त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती लगेचच विचारायचे. तुमचे डाऊट देखील मला व्हॉट्सअप ग्रुपवरती लगेचच विचारायचे आणि अशा पद्धतीनं आपल्याला डेली स्टडी करत राहायचं आहे. ओके, ठीक आहे. तर भेटूयात पुढच्या दुसऱ्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत घरीच राहा आणि अभ्यास करत राहा. थँक्यू.